काल काँग्रेसची स्टेट एक्झिक्युटिव्ह झाली आणि स्टेट एक्झिक्युटिव्ह डेस्क इंचार्ज माणिकराव ठाकरे असले उपस्थित. सर, काल काँग्रेसची एक्झिक्युटिव्ह कमिटी झाली, मीटिंग झाली. खूप कालावधीनंतर ही बैठक झाली. कशी काय बैठक झाली आणि काय सांगाल? एकूणच बैठक जी वर्किंग कमिटीची बैठक होती आणि अत्यंत चांगल्या याच्यामध्ये एकूणच जिल्हा काँग्रेस कमिटी असेल, ब्लॉक काँग्रेस कमिटी असेल, ते सुद्धा रिस्ट्रक्चरिंग आम्हाला करायची आहे. आणि स्टेट कमिटी जी आहेत ते सुद्धा परिपूर्ण नाही आहेत, त्यामध्ये सुद्धा त्रुटी आहेत ते सुद्धा आम्हाला परिपूर्ण करायचे आहेत. एकूणच संघटनात्मक बाबीवर चर्चा करण्याकरताच कालची बैठक होती आणि अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये कालची बैठक झाली. असं मग बाहेर थोडं चित्र निर्माण झालेलं की काही कार्यकर्ते किंवा पदाधिकारी नाराज आहेत, त्यांनी नाराजी व्यक्त केली काँग्रेसच्या एकूण कारभारावर राज्यातल्या वगैरे. सो ह्यात काय किती तथ्य आहे, काय सांगाल? नाही, याच्यामध्ये अंतर्गत मीटिंगमध्ये सगळेच भूमिका आपापली मांडू शकतात. सगळे कोणाला वाटतं की काही गोष्टी व्हायला पाहिजेत, कोणाला वाटतं काही गोष्टी आणखी त्यामध्ये चांगल्या आहेत. तर एकूणच या सगळ्या गोष्टी ऐकून घेऊनच त्याच्यावर पुढचा कार्यक्रम द्यायचा असतो आणि तो आम्ही ऐकून घेतलात. मी आणि आमच्या सेक्रेटरी जे आहेत अंजलीताई, त्या पण होत्या. पण हे सगळं ऐकल्यानंतर मी त्या सूचना केल्या की लवकरच एका कालमर्यादेमध्ये स्टेट कमिटी, जिल्हा कमिटी आणि ब्लॉक काँग्रेस कमिटीसुद्धा परिपूर्ण करण्यात येईल आणि त्या तारखासुद्धा आम्ही फायनल केल्यात. या महिन्यामध्ये स्टेट काँग्रेस कमिटी, पुढच्या जानेवारी महिन्यामध्ये ब्लॉक आणि जिल्हा काँग्रेस कमिटी पूर्ण व्हायला पाहिजे. आणि जी कार्यक्रम आहे या शासनाच्या विरोधामध्ये जे आंदोलनात्मक जी भूमिका घ्यायची आहे ती एकत्रपणे सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि तशा प्रकारे सगळ्या एकत्रपणे ठरवलं की आम्ही मजबूतीनं पुढे जाऊ यामध्ये. मला खात्री आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये संघटन इतकं जी आम्ही बांधतो आहोत आणि आतापर्यंत अत्यंत चांगली कामं झालेली आहेत. परंतु पुढच्याही काळामध्ये चांगल्या प्रकारे आम्हाला फाईट करावं लागेल, आम्हाला खात्री आहे. पण नवीन लोकांनासुद्धा चांगली एक संधी देण्याच्या दृष्टिकोनातून रिस्ट्रक्चरिंग आम्ही करतो आहोत. शेवटचा प्रश्न विचारतो. गोव्यात कुठंतरी आम आदमी पक्ष जो आहे तो काँग्रेसवर दबाव त्यांनी टाकायला सुरुवात केलेली आहे. ते असं म्हणतात की आम्ही दिल्लीतल्या काँग्रेस नेत्यांना गोव्यातील काँग्रेसच्या कारभाराबद्दल माहिती दिली, अशा तऱ्हेचं त्यांनी जाहीर विधान केलेलं आहे, माहिती दिलेली आहे. हे असं सगळं कसं घडतं? तुम्हाला कल्पना नसताना आपचे नेते जाऊन दिल्ली असे कोणाला भेटू शकतात का? नाही, याच्यामध्ये अलायन्स जे काही इंडिया आघाडीमधले नॅशनल पार्टीज आहे तर त्या पार्टी एक दुसऱ्याची अलायन्स करताना सेंट्रललाच, दिल्लीलाच त्या संदर्भाची चर्चा तिथल्या नेतृत्वाशी एक दुसऱ्याशी होऊ शकतं. आणि त्यांनी जो काही निर्णय घेतला तर ते इम्प्लिमेंट करण्याचं काम हे प्रदेश काँग्रेस कमिटीचं आहे. म्हणूनच इथे चर्चा होऊ शकत नाही, चर्चा होईल तिथेच होईल. परंतु शेवटी इन्चार्ज असेल, PCC प्रेसिडेंट असेल, CL लीडर असेल, प्रमुख नेते असतील, यांच्यासोबत चर्चा दिल्लीचंसुद्धा आमचं नेतृत्व करेल आणि त्यानंतरच मग काय तो निर्णय होईल. पण भरपूर लांब आहेत, आणखी निवडणुका 1.5-2 वर्षावर आहे. त्यामुळे त्या वेळेला नेमकी भूमिका ऑल इंडिया काँग्रेस कमिटी आणि हायकमांड काय घेतं त्याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. तुम्ही अगदी निश्चिंत दिसत आहात. म्हणजे या आपवाल्यांना अजून काँग्रेस समजली नाही असं वाटतं का तुम्हाला? कोणी कितीही कुठे उड्या मारल्या तरी शेवटी सगळे नाडी तुमच्याच हातात आहे. नाही, असं म्हणता येणार नाही. प्रत्येक पार्टीची नाडी त्यांच्या नेतृत्वाच्या हातात असतं आणि काँग्रेस पार्टीची नेहमी सिस्टीम माहीत आहे की अलायन्स करायचे असले तरी चर्चा ही शेवटच्या याच्यामध्ये टप्प्यामध्ये असते, ते शेवटचाच काळ असतो. पण आतापर्यंत स्टेटमेंट करतात एक कोणतीही पार्टी असो की आमची पार्टी फार मजबूत आहे, आम्ही एकटे जाऊ शकतो वगैरे अशा प्रकारे चर्चा करत असतात. परंतु शेवटी जी परिस्थिती निर्माण होईल त्या परिस्थितीत सगळ्यांना जुळून घ्यावं लागतं. परंतु आज तरी मला असं वाटतं की आज त्या संदर्भाची कुठलीही चर्चा नाही आहे. म्हणून त्यावर चर्चा काही करणं तर सुद्धा योग्य होतं येईलच मला वाटतं. एकच विचारतो, कळीचा मुद्दा असा की त्यांनी असं सांगितलं की गोव्याचा एक स्थानिक नेता त्यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जोडला गेला, तो पण त्यात सहभागी होता, असा दावा त्यांनी केला आहे. म्हणजे गोव्यात काय 2 काँग्रेस वगैरे अस्तित्वावर आहेत का? म्हणजे पाटकरांची एक काँग्रेस
आणि कोणाची एक काँग्रेस? नाही, असं असू शकत नाही. काँग्रेसमध्ये सिस्टीम आहे. सिस्टीममध्ये जे काही ऑल इंडिया काँग्रेस कमिटी, त्यानंतर स्टेट काँग्रेस कमिटी, हे समन्वयानेच त्या ठिकाणी काम होतं. असं काही प्रदेशाध्यक्षांना इन्चार्जला डावलून कुठलेही काही निर्णय जे वरच्या स्तरावर होत नाहीत, हे सगळ्यांना कळलं पाहिजे, मला असं वाटतं. धन्यवाद सर, तुम्ही वेळ दिला आणि बातचीत केली त्याबद्दल. तर या आशिल्ले माणिकराव ठाकरे तांणी सांगले की काल कशी जाली बैठक, कितें बैठकीत निर्णय जाले आणि आप पक्षान जो दावो केला की ते दिल्ली कोणाक मेळ्ळे, ते म्हणटा की शेवटी निर्णय जो आसा तो डेस्क इंचार्ज, प्रदेशाध्यक्ष, LOP ह्या सगळ्यांक विश्वासान घेवनूच जातलो आणि 2 काँग्रेस बीन आसा हे हेतून कांय तथ्य ना. विश्वनाथ नेने वांगडा वर्षा आश्वेकर, पणजे.